नमस्कार मंडळी, रात्री चकाचक तयार होऊन आपण निघालोय वेकेशन साठी. महाराजांचा तर आशीर्वाद घेतला पाहिजे ना राव. सगळ्यांना बाय बाय करून आपण चालू केली आपली हॅपी जर्नी आणि पोहोचलो आपल्या वर्ल्ड फेमस एअरपोर्ट वर. थोड्या वेळाची लहान बहिणीची जबाबदारी घेतली. मग बॅगेला धक्का मारत मारत विमानात नेलं. विमानातून काय व्ह्यू दिसत होता बघा तरी राव. मग आपण पोचलो मसाले धोत्याच्या सिटी मध्ये. मग तिकडे भेटली टीचर. मग तिने आपल्याला खूप ज्ञान दिलं. ते डोक्यावरून गेलं ते वेगळा विषय. मग थोडीशी टाईल मारून मी पोचलो चॉकलेटच्या फॅक्टरी मध्ये.